राकेश नॉन स्ट्राइकेंड वरती संकेत ही गोट गोटी टीम लांबत संघ डावाची ओपनिंग करण्याकरिता मात्र मैदानाच्या आतमध्ये धाडले त्यांना दोन क्षेत्ररक्षक तिसऱ्या फलकाच्या बाहेर पाहायला मिळतील एक लॉंग ऑफ मध्ये आणि एक कव कॉर्नर मध्ये आणि पहिला षटक टाकण्याचा बहुमान गोलंदाज विक्रमला संधी दिली आहे टीम शेंबडी संघाने अगदी विचार केला तर शेंबडी संघ एक ताकदीचा संघ त्याच्या अगेन्स्ट आपण टीम लांबत संघ पाहतोय हा देखील एक नामवंत गुणवंत बलाढ्य संघ या टूर्नामेंट मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल मॅच स्टार्ट करायचे कोणत्या प्रकारचा वेळ दौडून देऊ नका नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल कोलघर विरुद्ध अक्कलपेठ दोन्ही टीम्स आपण सजडा फर्स्ट इनिंग म्हणून आपला टॉस केला जाईल कोलघर आणि त्यांच्या विपक्षामध्ये अक्कलपेठ पहिला बॉल या मॅच मधला डिलिव्हर्ड केला जाईल पहिला चेंडू येथे मात्र सोडून दिला गेला आउट ऑफ द ऑप्स्टमच्या बाहेरचा चेंडू एक्स्ट्रा भावेने संघाचा अकाउंट ओपन होतोय धावसंघ धावफळकावरती पाहायला मिळेल एक आकड्यावरती अपस्टिकच्या परासचा बाहेर चेंडू होता चेंडूला सोडून दिला गेला खऱ्या अर्थानं हा मात्र अनुभव राहतो फलंदाजांचा राकेशने मिरला हा चेंडू मात्र बराचसा बाहेरचा आणि त्याला मात्र सोडून दिला गेला एक्स्ट्रा धाव येते फलंदाजाच्या राईट मोर द विकेटने इथे मात्र पहिला बिग हिट करण्याचा प्रयत्न मिस टाइम स्ट्रोक आहे हॅलो हॅलो एक धाव निश्चित या ठिकाणी मात्र प्राप्त होईल एक धावेच्या साह्याने संघ एक धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या एक निपडे पोहोचते एकंदरीत स्कोर कार्ड वरती दोन अंकावरती पाहायला मिळेल षटक क्रमांक पहिल्या प्रगतीपथावरती असताना प्रमोट केलं गेलं पॉवर प्लेच्या षटकामध्ये गोलंदाज विक्रमला राईट मोर द विकेटने पुढचा बॉल इथे मात्र ऑपस्टिकच्या बाहेर टेवला बाउन्स केला गेला आणि इथे मात्र काय घडलं पंचांकड अपील जरूर केली आणि त्याचनंतर मात्र पाहिलं तर पंच सहमत नाहीत या अपील करिता डॉट चेंडूचे मात्र सांगता होईल हॅलो हॅलो राईट मोर द विकेट ने पुढचा बॉल यावेळेस मात्र टॉपेज आहे इनफिल्डवर खेळण्याचा प्रयत्न बॅकवर्ड पॉईंटकडे चेंडूचा पाठला करतो आउटफील्ड फाटतोय चेंडू थांबणार नाहीये निघून जाईल सी मार्शे पलीकडे चार धावांसाठी शानदार चौकार मिस्टर राकेशच्या बॅट मधून येतोय या इनिंग्स मधला पहिला चौकार माफ करा संख्येच्या बॅट मधून चौकार येतोय चार धावीने मात्र संघाची धावसंख्या धावफळकावरती पाहायला मिळेल सहा आकड्यावरती अगदी विचार केला तर ऑप्सीच्या बाहेर चेंडू ठेवला गेला त्याला पंच केला गेला इनफिल्डच्या वरून चार धावांकरिता चार धावीने संघाची धावसंख्या सहा वरती पोहोचली आहे विक्रम इथून मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल का तर विकेटने पुढचा चेंडू इथे मात्र सरळ बॅटने घेतलाय क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली जेल टिपला जाईल का तर नाही चेंडू निघून गेला सरळला सी मार्शे पलीकडे सहा धावांसाठी षटकार येतोय चांगली फलंदाजी संख्येच्या बॅट मधून पाहायला मिळते अगदी पाहिलं तर ऑफसाईड क्षेत्र मात्र मजबूत क्षेत्र आहे त्याचं आणि त्या क्षेत्रामध्ये मात्र आपली हुकूमत गाजवत असताना पहिला चौकार बॅकवर्ड पॉईंट कडे आणि दुसरा षटकार ठोकलाय तो मात्र मिड ऑफच्या वरून सहा धावांसाठी चांगली फलंदाजी धावसंख्या मात्र बारा वरती पोहोचते पहिल्या चेंडूपासून आक्रमण पाहायला मिळतंय टीम लांबत संघ टॉस गमावल्यानंतर वाट्याला आली ती मात्र फलंदाजी विक्रम इथून मात्र कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल का धावसंख्या बारा वरती आहे पुन्हा एकदा इथे मात्र ते क्षेत्र निवडलं गेलं बॅकवर्ड पॉईंट चेंडूचा पाठलाग तो फटका तो दरारा तीच दहशत तीच कलात्मकता पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळेल संकेतच्या बॅट मधून दर्जेदार फलंदाजी करतोय टीम लांबत संघासाठी चार धावेच्या साह्याने सांघिक धावसंख्येचा संख्येचा विचार केला तर धावसंख्या धाव पोहोचते सोळा या आकड्यावरती चांगली अप्रतिम सुरुवात पाहायला मिळतीय दोन चौकार एक षटकाराचा खेळ आतापर्यंत साकारलाय परंतु ज्या ज्या वेळेस गोलंदाजावरती मात्र जेव्हा हल्ला चढवला जातो त्यावेळेस केंद्रबिंदू म्हणजे अर्थातच कर्णधार तिथपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असतं त्याला कान मंत्र देणं खूप गरजेचं राहतं सोळा धावा तर जरूर लागल्यात शेवटचा बॉल गोलंदाज सज्ज गोलंदाजी ट्रॅक वरती विक्रम संकेत मात्र इथे मात्र हुकूमत गाजवत असताना इथे टॉपेज आहे मिस टाइम स्ट्रोक नो मॅन्स लँड मध्ये चेंडू लँड होतोय आणि त्याचनंतर पायचं किती धावा मिळतील तर डिक्लर झोन मध्ये चेंडू जाईल पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफळ करते आपल्याला पाहायला मिळेल बिनगडी बाद 17 क्रिकेट मधील अशुभ आकडा जरूर आहे अगदी विचार केला तर मग 13 आकडा असू द्या 17 आकडा असू द्या किंवा 25 आकडा असू द्या क्रिकेटमध्ये अशुभ आकडे मानले जातात आणि इथून मात्र पाहिलं तर 17 धावा तर जरूर लागलेत पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर
क्रिकेटच्या पटलावरती अनेक इतिहास गाजवले जातात, अनेक रेकॉर्ड मोडीत काढले जातात। या हंगामामध्ये पाहिली तर पश्चिम जावली क्रिकेट असोसिएशन मधील ही शेवटची स्पर्धा तुमच्या आमच्या भेटीला आली आहे। आयोजक आहेत ग्रामस्थ मंडळ सालोशी। एक जबरदस्त आयोजन नियोजन या स्पर्धेमध्ये आपल्याला सातत्याने पाहायला मिळत असतं। एक मानाची सन्मानाची स्पर्धा, एक चांगलं मैदान, एक चांगलं लाईव्ह टेलिकास्ट देखील या ठिकाणी पाहायला मिळतं। पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, धावसंख्या धावपळकरती 17 पाहायला मिळेल। दुसऱ्या षटकाला शुभारंभ होतोय आणि दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजीसाठी गोलंदाज वैभव आणलं जात आहे। अगदी पहिला विचार केला तर विक्रम खूप महागडा ठरलाय, त्याची भरपाई या षटकामध्ये केली जाईल का? पहिल्या षटकाचा खेळ जरूर संपलाय, धावसंख्या 17 आहे। राकेश पावर हिटर फलंदाज आहे, अगदी पाहिलं तर हिटमॅन टीम लांबच संघाचा आहे। मोठे स्ट्रोक खेळण्याची ताकद, मनगटी ताकद त्याच्याकडे आहे, त्या कलात्मकतेचा मात्र तो इथून मात्र वापर केलाय का? तर वैभवचा पहिला चेंडू राईट मोर द विकेटने सामना करेल राईट हँड बॅट्समन मिस्टर राकेश। स्विचिटचा प्रयत्न फसलाय, चेंडू बॅटचा मात्र संपर्क नाही आहे। अगदीच विचार केला तर नुकतीच एक स्पर्धा पार पडली वाडा तालुक्यामध्ये, 6 स्विचिटच्या षटकार ठोकणारा खेळाडू म्हणजे प्रथमेश ठाकरे। अगदी काल परवा स्पर्धा पार पडली, एक चांगला खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला होता। ओपन टेनिस क्रिकेटची स्पर्धा भरली गेली होती, पहिला बॉल मात्र इथे डॉट आलाय। धावसंख्या 17 असताना गोलंदाज सज्ज राईट मोर द विकेटने सगळे बॅटने इथे मात्र डावची ते मात्र विकेटची संधी आहे आणि ती संधी मात्र गमावली नाहीये। संधीचं सुवर्ण केला गेला, राकेशला बाद केलाय पहिला धक्का। मी मगाशीच म्हटलं होतं की 17 हा का मात्र अशुभ मानला जातो कारण त्याच्यावरती खतरा बसलाय। राकेश फलंदाज बाद झालाय, 17 पहिला धक्का टीम लांबच संघाला। सुजित येतोय न्यू बॅटर, इथे मात्र करारा प्रहार आहे जरूर परंतु सिलिमिट ऑन मध्ये चेंडूला अडवलं गेलं। रनिंग बिटवीन द विकेट अगदी फास्ट पाहायला मिळाली, चांगल्या दर्जाची रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळाली। एकदा मी ते अंकित होती या धावसंख्या 1 पुढे पोहोचते 18 अंकावरती। मी तर सांगेन राकेशने चुकी केली आहे कारण संकेत एक बाजूने चांगली फलंदाजी करत होता, त्याला स्ट्राईक एंड वरती आणणं खूप गरजेचं होतं, तिथे मात्र तो विकेट त्याने त्याचा गमावला। ज्या वेळेस एखादा फलंदाज इन्फॉर्म आहे त्याला अधिक स्ट्राईक एंड वरती आणणं खूप गरजेचं असतं। धावसंख्या 18 आहे, चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत 3, कम बॅक करून देतो वैभव, चांगली गोलंदाजी करतोय शिमडी संघासाठी। फटका पुन्हा एकदा फसलाय, संख्येची विकेट जाणार की का? नो डाऊट इथे मात्र मोठा मासा गळा लागतोय संकेत, इथे मात्र डगआउटच्या रस्त्याला जाईल, बॅक टू द डगआउट संकेत। दुसरा विकेट गमावलाय 18 वैभव, कम बॅक करून देतोय शिमडी संघाला। अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते या षटकामध्ये, 2 विकेट त्याने टिपलेत, अवघ्या 4 चेंडू मध्ये 1 धाव खर्च करत 2 महत्वाच्या विकेट, अगदी सलामीची जोडी माघारी त्याने धाडली आहे। पहिला फलंदाज राकेश आणि त्याच्या साथीनं दुसरा फलंदाज आपण पाहतोय संकेतला मात्र माघारी परततोय, जो अतिशय दुवंदार फलंदाजी करत होता। अगदी विचार केला तर 5 चेंडू मध्ये 17 धावांची ज्यांनी खेळी साकारली असा फलंदाज डगआउटच्या रस्त्याला। धावसंख्या मात्र 18 आहे, न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये अनिल येतो। नेक्स्ट मॅच कोलगर आणि त्यांच्या विपक्षामध्ये अक्कलपे, दोन्ही टीम्स कर्णधार, आपण टॉस बॉक्स मध्ये थांबायचा। अनिल शिंदे ऑन स्ट्राईक, या टीमचा आक्रमक शैलीचा खेळाडू म्हणून जाणला जातो या खेळाडूला, मोठे फटक्यामध्ये मात्र माहिर असलेला हा खेळाडू हा स्ट्राईक एंड वरती आहे, दडपण त्याच्यावरती देखील असेल कारण नुकताच विकेट संकेतचा गेलाय। उलटा चेंडू होता, फटका तर फसला हा देखील आणि इथे काय तर तिसरा धक्का दिलाय वैभवने टीम लांबच संघाला। अतिशय सुंदर गोलंदाजी, फुलटा चेंडू होता त्याचा मात्र पुढेपूर फायदा उचलता आलेला नाहीये, टॉप एज बॅटची एज आणि त्याच नंतर एष्टी रक्षकाने
आपली कामगिरी मात्र चोखपणे बजावली आहे. विकेटचं पतन झालंय. दोन षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या मात्र पाहायला मिळेल एकंदरीत तीन गडी बाद 18. फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली आहे. अतिशय सुंदर गोलंदाजी वैभवच्या माध्यमातून पाहायला मिळाली. धावसंख्या मात्र 18 वरती आहे. मी बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो आहे. कोण बॅट्समन? कोण बॅट्समन? किरण स्ट्राईक एंड वरती येतोय. नवीन फलंदाज गोलंदाज सज्ज. वैभव शेवटचा बॉल वैभवचा. इथे मात्र परफेक्ट यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न. केवळ चेंडूला फ्लेक केला आहे पॉइंट कडे. चेंडू जातोय त्या ठिकाणी डिक्लर झोन क्षेत्रामध्ये जिथे मिळेल एक धाव. दोन षटकांचा खेळ कंप्लीट इथे होतो आहे. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहू शकाल. तीन गडी बाद 19 ही धावसंख्या आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये 17 धावा, त्यानंतर मात्र 3 विकेट्स. पहिला विकेट्स राकेश, त्यानंतर संकेत आणि त्यानंतर अनिल शिंदे. म्हणजे एकाच एक सरस खेळाडू माघारी परतलेत. आता मात्र मिडल ऑर्डरमध्ये खूप मोठी जबाबदारी साकारावी लागेल सुजितला आणि त्याच्या साथीनं किरणला. तर टीम मीटिंग घेऊ नका, शिमडी संघ लगेचच मॅच सुरू करा. वेळेचं बंधन असेल आपल्यासाठी. तर तिसऱ्या षटकाला शुभारंभ होतो आणि तिसऱ्या षटकासाठी गोलंदाजी बार्क वरती गोलंदाज संजय. एक अष्टपैलू जबरदस्त खेळाडू आपण पाहतोय संजय यांना. पहिल्या दोन षटकामध्ये आपण पाहिलं तर 19 धावा धावफळकावरती लागताना आपल्याला पाहायला मिळाल्या. सुजित इथून मात्र आपल्या डावाची मात्र त्याला सांगता करायची आहे, डावाला सावरायचं आणि एक बाजूने धावा देखील जमा करायचे आहेत. सुजित वरती जबाबदारी या मॅचची. पहिला बॉल असेल संजयचा. पहिला चेंडू डाऊन दी ग्राउंड फेकून दिलाय 6 धावांसाठी. सुजित ऑन फायर. पहिल्या चेंडूवरती आगाज केलाय आणि पहिल्या चेंडूवरती दहशत निर्माण केली आहे संजयच्या विरोधामध्ये. हा होतो A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. ज्या फटक्याची गरज होती टीम लाभस संघाला तो फटका आलाय सुजितच्या बॅटमधून. 6 धावेने संघाची धावसंख्या भरारी घेते. धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 25. लॉट्स ऑफ 3 विकेट्स. पुढचा बॉल राईट मोर द विकेटने सामना करेल राईट हँड बॅट्समन सुजित. इथे मात्र पुन्हा एकदा मिड ऑफच्या वरून इथे बॅक टू बॅक दुसरा षटकार. धमाका धमाका अँड धमाका. सुजितच्या बॅट मधून ब्लास्ट होताना पाहायला मिळतात. तर जर कोणाचा चष्मा हरवला असेल तर आमच्या समालोचन कक्षामध्ये जमा आहे, तो घेऊन जायचा. तर या दोन षटकारांकरता आदरणीय दीपक शिंदे यांच्या माध्यमातून 100 रुपयाचा कॅश प्राइज देते सुजितसाठी. तर धावसंख्या मात्र 6 ने भरारी घेतेय. ती मात्र 31. 31 धावा धावफळकावरती पाहायला मिळतात. काय फलंदाजी आहे. अगदी आघाडीचे विकेट गेल्यानंतर देखील स्लॉग ओव्हर मध्ये हार्दिक पांड्याचा रोल अदा करत असताना सुजित. 4 चेंडूचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. 31 धावा धावफळकावरती संजयकडे अनुभव आहे. अनुभवाच्या जोरावरती कमबॅक करेल का? राईट अमोर द विकेटने तिसऱ्या क्रमांकाचा चेंडू. इथे मात्र एक्सप्रेस डिलिव्हरी, दिशाहीन चेंडू. व्हाईटचा इशारा होतो पंचांच्या माध्यमातून. एक्स्ट्रा धावेत या धावसंख्या 1 ने पुढे पोहोचते. एकंदरीत स्कोर कार्ड वरती 32 धावा. पहा क्रिकेटचा खेळ कसा. पहिल्या षटकामध्ये तब्बल 17 धावा, दुसऱ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 2 धावा आणि तिसऱ्या षटकावरती पुन्हा एकदा अक्रमांशा टम्पुल. परत क्षेत्र चुकीचं निवडलं सुजित यावेळेस. इथे मात्र फक्त आणि फक्त एक धाव मिळेल टीम लाभ संघाला. धावसंख्या 1 ने पुढे पोहोचते. एकंदरीत स्कोर कार्ड वरती 33 धावा. धावफळकावरती पाहायला मिळतात. 3 चेंडूचा खेळ अजून देखील शिल्लक आहे. संजय वरती आगाज केला. 3 चेंडूवरती 14 धावा आल्यात. येणाऱ्या 3 चेंडूवरती धावा रोखण्याचा प्रयत्न केला जाईल का? येथे मात्र फटका तर फसला. अतिरिक्त उंची प्राप्त केली. क्षेत्रक्षक चेंडूपर्यंत जरूर पोहोचलेत आणि त्याचनंतर मात्र जेल देखील सुटताना पाहायला मिळाला. 2 धावा आल्या. तिसऱ्याचा प्रयत्न, तिसरी देखील यशस्वीरित्या कंप्लीट केली आहे. 3 धावा मात्र इथे मात्र पूर्ण होतील. तीन धावा घेतलेत, ते विकेट कोणाला देतात ते बघू. तर सुजित या ठिकाणी बाद होईल. धावसंख्या मात्र 3 ने पुढे पोहोचते 33 अंकावरती.
रनआउटची विकेट धावचीची विकेट्स गमावली टीम लांबो संघाने. सुजितचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण फलंदाजी त्याची चांगली केली आहे. ज्यावेळेस संघावरती सावट आलं होतं, संकट आलं होतं, आता धावा कशा काढाव्या हा एक प्रश्नचिन्ह होता टीम लांबो संघाकडे. तेव्हा बॅट कोणाच्या हातात दिली तर सुजितच्या, आणि सुजितवरती जो विश्वास दाखवला होता तो विश्वास खऱ्या अर्थानं सार्थक ठरला. न्यू बॅटर संदीप कदम मैदानाच्या आतमध्ये इंटर होत्या. धावसंख्या धावफळकावरती पाहायला मिळते, स्कोर कार्ड वरती 36 धावा. पुढचा बॉल संजय यांचा, सामना करेल किरण ऑन स्ट्राइक. बॅकफूट वरती यायचं येऊन खेळला, मात्र पॉइंटच्या डोक्यावरून चेंडूला खेळून काढलाय. एक धाव तर मात्र जरूर आहे, दुसरी सुद्धा कंप्लीट केली आहे, तिसऱ्याचा प्रयत्न आहे. धावचीची संधी निर्माण झाली आहे पुन्हा एकदा, आणि फलंदाज तिथे बाद होईल. किरण बॅक टू ड्रॅग आउट. किरण इथे मात्र बाद होतोय, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही. पावसंघा मात्र दोन्ही पुढे पोहोचते, ती 38 अंकावरती. अक्षय मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय, नॉन स्ट्राइक एंड वरती. धाव संख्या 38 वरती आहे. ओवर द विकेट ने पुढचा बॉल यावेळेस ऑप्टिकच्या बाहेर ठेवला गेला, आउट ऑफ द ऑप्स्टम. एक धावेच्या सहाय्याने संघाची धावसंख्या 39, 39 धावा धावफळकावरती पाहायला मिळतील. अगदी जर विचार केला या ठिकाणी तर निश्चितपणाने या षटकामध्ये धावांची लयलूट केली गेली अक्षरशः. 20 धावा आतापर्यंत मात्र या षटकामध्ये येत आहेत. शेवटचा बॉल बाकी, ऑन साइड मध्ये टर्न केला चेंडूला, आणि तिथे मात्र चांगला जेल टिपला गेला. विकेटचं पतन संदीप कदन, इथे मात्र बाद होईल. तीन षटकांचा खेळ इथे मात्र संपलाय, आणि विजयाकरता लक्ष ठेवले गेले 18 चेंडू 40 धावा. तर टॉस साठी मी आमंत्रित करतोय कोलगर आणि अकल्पे दोन्ही संघांना. हॅलो हॅलो. तर जाऊया बी गटातील दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपण पाहतोय. अकल्पे बनाम कोलघर या दोन संघादरम्यान टॉस केला जाईल, आणि या सामन्याचा नाणेफेक करतील आदरणीय रोशन चव्हाण यांच्या शुभास्ते या ठिकाणी टॉस केला जाईल. तर जातोय नाणेफेक कक्षाकडे. टॉस या ठिकाणी केला जाईल कोलगर आणि त्यांच्या विपक्षामध्ये टीम अकल्पे. आदरणीय रोशनजी चव्हाण यांच्या शुभास्ते या ठिकाणी टॉस केला जातो. तीन षटकांची मॅच आपल्या भेटीला येते. नाणेफेकीचा कौल आहे हा टीम श्री केदारनाथ क्रिकेट संघ अकल्पे संघाने जिंकलाय. काय निर्णय असेल फिल्डिंग? तर पहिला मॅच मध्ये तुमचा दमदार खेळ राहिला, यावेळेस कोलगर एक चांगला संघ आहे, तर क्षेत्ररक्षण करत असताना किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? 30 धावांपर्यंत नक्कीच त्यांना आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू. आणि या मॅच मध्ये काय रणनीती? रणनीती आहे जसं मागच्या मॅच मध्ये खेळू त्या सिस्टमने आम्ही खेळणार आहे. पूर्ण मैदानाच्या आतमध्ये पहिल्या फेरीमध्ये खेळत असताना आउटफील्ड खेळपट्टी किंवा म्हणजे जो मात्र गोलंदाजांना बेसिक मोमेंट मिळतो त्याबद्दल काय सांगू शकाल? त्यांना त्यांच्या सिस्टमनेच बॉल टाकायला सांगतो, त्यांच्यावरती कुठलाही प्रेशर घेत नाही आम्ही. त्यानंतर टीम कोळघर संघ टॉस तुम्ही गमावला, टॉस जिंकला असं काय स्वीकारलं असतं? टॉस जरी जिंकलो असतो तरी बॅटिंगच घेणार होतो, आणि आता टॉस हारल्यानंतर बॅटिंगच आलेलं आहे. अर्थात तुमच्या मनासारखं या ठिकाणी झालंय, म्हणजे तुम्हाला फलंदाजी पाहिजे होती, ती फलंदाजी तुमच्या वाट्याला खऱ्या अर्थानं आली आहे. तर फलंदाजी करत असताना टीम अकल्पे या क्रिकेट असोसिएशन मधले एक ताकदीचा संघ आहे, किती धावांचा टार्गेट देण्याचा प्रयत्न असेल? स्कोर काय सांगू शकत, मॅच आहे, मॅच मध्ये उलटफेर होत असतो, पण नक्कीच चेसिंग स्कोर नक्कीच त्यांना ठेवू त्यांच्यासमोर. या मॅच मध्ये आपल्या टीम कडून जास्तीत जास्त अपेक्षा कोणत्या खेळाडूकडून असतील? खेळाडू म्हणायला गेलं तर निवृत्ती आहे, स्वतः मी वैयक्तिक आहे, पांडुरंग शिंदे आहे, दोन तीन प्लेअर आहेत त्यांच्यावरती भरोसा आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपल्यासाठी, ही जी खेळपट्टी बनवली आहे ही खेळपट्टी गोलंदाजीसाठी अनुकूल आहे की फलंदाजीसाठी?
दोन्ही साईडला चालते मॅच, पण जास्त करून गोलंदाजांना सपोर्ट करते विकेट. विकेट वरती खूप वर्ष आपण या विकेट वरती खेळलेलं आहे, तरी पण आज विकेट आहे ती बॉलिंग स्पीच आहे. मग शेवटचा की ट्रॉफी आज घेण्यासाठी 16 संघांनी सहभाग घेतला, तर आपल्या संघाचं काय स्वप्न असेल? स्वप्न तर लास्ट पर्यंत जाण्याचा नक्कीच असेल, पण मॅच आहे, मॅच मध्ये काही सांगू शकत नाही. नक्कीच ऑल द बेस्ट, दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा असतील. ओल टू कॉम बॉक्स. हॅलो, मॅच कडे वळतोय. येथे मात्र दुसऱ्या डावाला सुरुवात झाली आहे. विजयासाठी लक्ष ठेवलं गेलं 18 चेंडू 40 धावा. डावाची सलामी करण्यासाठी दोन शूरवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहेत. संजय आणि त्याच्या साथीनं अक्षय ही जोडी आपण खेळपट्टीवरती पाहतोय. 18 चेंडू 40 धावा. शूरवीर मैदानामध्ये उतरले टीम लांबत संघ. इथे आता फील्ड रचना, गोलंदाजी या दोन्ही फॉर्मॅटमध्ये उल्लेखनीय कामगिरी करेल का? कारण सुजितने जो प्लॅटफॉर्म मिळवून दिला टीम लांबत संघाला तो प्रेक्षणीय. त्या मॅचमध्ये असं वाटत होतं की 30 धावांच्या आतमध्ये कुठेतरी लांबत संघाला रोखलं जाईल. अशा कंडिशन्समध्ये सुजित खऱ्या अर्थानं संकटमोचक बनला, संकटातून बाहेर काढलं. परंतु आता पलटवार होईल का शेंबडी संघाकडून? कारण टीम शेंबडी संघाकडे देखील एकाच एक सरस खेळाडू आपण या टीम मध्ये पाहतोय. स्ट्राईक एंड वरती संजय आहे, नॉन स्ट्राईक एंड वरती अक्षय. ही जोडी एव्हन जोडी आपण खेळपट्टीवरती पाहतोय. मॅचला सुरुवात झाली आहे. पहिलं षटक टाकण्याकरिता गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज सचिन येतो. 18 चेंडू 40 धावा. मॅच रफ अँड टफ होणार, शंकाच नाही. पॉवर प्लेचं षटक आहे, P1 षटक. संजय ऑन स्ट्राईक, पहिला बॉल संजय करिता. अकूट टप्प्याचा चेंडू, बेस्ट टाइम स्ट्रोक, लिडिंग एज अगदी मात्र पूल करायचा होता डीप मध्ये. त्या ठिकाणी चेंडू स्थिरावला गेला. यष्टी रक्षक राकेश त्या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणत्या प्रकारची धाव नाही. पहिला चेंडू थोडासा गुड लेंथ वरती ठेवला, उसळी दिली गेली. सचिन इथून मात्र पहिला चेंडू डॉट काढतो. पहिल्या चेंडूवरती कोणत्या प्रकारची धाव नाही आहे. आणि प्रत्येक डॉट चेंडू आहे ना, हा टीम शेंबडी संघाला दडपणामध्ये घेऊन जाईल. कारण रिक्वायर्ड रन रेट हा मात्र त्यांच्या समोर वाढत जाईल. पुढचा बॉल राईट मोर द विकेटने संजय करिता. शूरवीर का म्हटलं, इथे आगाज केलाय, इथे मात्र दम दाखवलाय, मराठा मारला, मैदानात उतरलाय. इथून मात्र मिळेल तो षटकार येतोय टीम शेंबडी संघासाठी. मी मगाशीच म्हटलं की हा सामना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सुरशीचा संघर्षमय लढतीचा सामना पाहायला मिळेल. 6 धावेने संघाचा अकाउंट ओपन झालाय. 2 चेंडूचा खेळ झाला. पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर मात्र ओरपीच चेंडू त्याला फेकून दिलाय 6 धावांसाठी. संजय दाखवून देतो मैदानाच्या आतमध्ये हम भी किसी से कम नाही, ठोसा ठोसा दिला जातो. 6 धावा धावफळकावरती पाहायला मिळतात. चेंडूंचा खेळ झाला या ठिकाणी 2. इथे मात्र रणनीती आखावी लागेल टीम लांबत संघाला. क्रिकेटच्या पटलावरच एक मोठं नाव आज आपल्या गावाच्या अस्मितेसाठी झुंजतंय, लढतंय, संघर्ष करतंय. या उन्हामध्ये ही ट्रॉफी आज कोणाच्या गावच्या मंदिरामध्ये जाणार याकडे लक्ष. 2 चेंडूचा खेळ झालाय, 6 धावा धावफळकावरती लागताय. पुढचा चेंडू सचिनचा सामना करेल संजय. या षटकारानं त्याचा आत्मविश्वास उंचावलाय, कॉन्फिडन्स मात्र भरलाय त्याच्यामध्ये. बॅटची पुन्हा एकदा लिडिंग एज, चेंडू जाईल डिक्लेअर झोन क्षेत्रामध्ये. धावसंख्या मात्र 1 पुढे पोहोचते. 19 स्कोर कार्ड वरती 7 धावा धावफळकावरती पाहायला मिळतील. चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही संघ अतिशय नामवंत, गुणवंत, बलाढ्य, ताकदीचे संघ. ज्यावेळेस 2 महायुद्ध मैदानामध्ये उतरतात त्यावेळेस युद्ध पाहण्यासारखं होतं. हे युद्ध जिंकणार कोण, लांबच की शेंबडी? धावसंख्या धावफळकावरती पाहायला मिळते 7. चेंडूंचा खेळ झालाय 3. सबमरीन डिलिव्हरी, टप्पा पडल्यानंतर खालती राहतोय. ही खासियत राहिली आहे खेळपट्टीची, मातीची खेळपट्टी आहे. अनेक कर्णधारांना मी प्रश्न केला की खेळपट्टी कोणाला साथ देते, तर अनेकांचं म्हणणं आहे कधी गोलंदाजांना तर कधी फलंदाजांना. दर्जेदार खेळपट्टी आपल्याला पाहायला मिळते या टुर्नामेंटमध्ये. धावसंख्या मात्र त्या ठिकाणी स्थिरावली गेली, अगदी विचार केला तर 7 अंकावरती.
चार चेंडूंचा खेळ झाला, एक षटकार जरूर आला, त्यानंतर मात्र थांबून ठेवला गेला फलंदाज संजयला. ओवर द विकेट ने पाचवा क्रमांकाचा चेंडू कोणत्या टप्प्यावरती डिलिव्हर केला जाईल. शॉर्ट आर्म पुल, पॉवरफुल अँड सक्सेसफुल रोहित शर्मा ब्रँडेड फटका. हा होतोय षटकार. ज्या पद्धतीने शॉर्ट प्लेन चेंडू षटकाराच्या बाहेर धाडतो रोहित शर्मा, त्या पद्धतीचा फटका पाहायला मिळाला संजयच्या बॅटमधून. आगाज केला गेला, मेजवानी होती खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी. सहा धावणी संघाची धावसंख्या भरारी घेतीय 13 या आकड्यावरती. आता मात्र सामना रंगताना पाहायला मिळतोय. दिवाळीमध्ये ज्या पद्धतीने आपण फटाके फोडतो त्या पद्धतीची षटकारांची आतषबाजी या मैदानामध्ये होताना पाहायला मिळतीय. 13 धावा धावफळकावरती फाईट टू फाईट मॅच पाहायला मिळतीय. धावसंख्या 13 वरती शेवटचा बॉल सचिनचा राईट मोर द विकेट ने सामना करेल संजय. एक्सप्रेस डिलिव्हरी पाहायला मिळाली, चेंडू डिक्लेअर झोन क्षेत्रामध्ये निघून गेला आणि त्याचनंतर मात्र पाहिलं तर पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त झालाय, कंप्लीट झालाय. 14 धावा धावफळकावरती 12 चेंडू 26 धावांचं इक्वेशन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. प्रति षटकामागे 13 धावांची सरासरी गाठायची शेंबडी संघाला. दोन्ही संघाच्या बाजूने हा सामना आहे. दोन्ही संघाला माहिती आहे मॅच या स्पर्धेमध्ये आपलं अस्तित्व, आपलं अधिराज्य, आपल्या गावाचं अस्मिता राखायची असेल तर संघर्ष हा करावा लागेल. 12 चेंडू 26 धावांचं इक्वेशन मैदानाच्या आतमध्ये. संजय चांगली फलंदाजी करतोय, ज्याच्या बॅटमधून दोन आघात पाहायला मिळाले, दोन ब्लास्ट पाहायला मिळाले. तर टीम मिटिंग घेऊ नका, टीम लांबच, प्लीज कॉपरेट करा. षटक क्रमांक दुसरं टाकण्यासाठी अनिल शिंदेच्या हातामध्ये चेंडू सोपवला, फलंदाजी मध्ये अपयशी ठरला. आता मात्र गोलंदाजी ची धुरा त्याच्यावरती सोपवली आहे जरूर. काय घडेल काय बिघडेल, मॅच दोन्ही बाजूनी आहे. डाव्या हाताचा डावखुरा फलंदाज स्ट्राईक एंड वरती आता अक्षयला पाहाल, अक्षय पाहायला मिळतो. अनेकदा आपण पाहिलं डाव्या हाताचा फलंदाज ज्या वेळेस मात्र स्ट्राईक एंड वरती येतो त्यावेळेस मात्र गोलंदाजावरती एक मानसिक तणाव असतो, त्या मानसिकतेतून मात्र अनिलला गोलंदाजी करायची खऱ्या अर्थानं. आता 12 चेंडू सामना जिंकण्यासाठी आवश्यकता उरली आहे 30-26 धावांची. 13 धावांचं रन रेट गाठायचं प्रति षटकामागे टीम शेंबडी संघ. पहिला बॉल सबमरीन डिलिव्हरी, पहिली टप्पा पडल्यानंतर शरीरावरती आदळला गेला, स्ट्राईक रुटेट झाली आहे. लेग बायचा इशारा होतोय पंचांकडून. धावसंख्या मात्र एक ने पुढे पोहोचते. एकंदरीत स्कोर कार्ड वरती 15 धावा. सलामीची जोडी अजून देखील मैदानाच्या आतमध्ये आहे. मोठे मोठे टार्गेट सहजरित्या चेस केले जातात आणि जिथे तुमच्या डावाची सुरुवात चांगली होती त्यावेळेस मात्र तुमचा मध्यांतर चांगला आणि शेवट देखील गोड. 2003 वर्ल्ड कपची फायनल मॅच पाहिल्यानंतर इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया ऍडम गिलक्रिस्ट मॅथ्यू हेडनने जी डावाची सुरुवात अप्रतिम करून दिली, एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आणि त्यानंतर मात्र रिकी पॉन्टिंगचे 153 धावा आणि 353 धावांचं टार्गेट ठेवलं भारतीय संघासमोर आणि तिथून भारतीय संघाला पराभवाच्या छायेत पोहोचावं लागलं. त्यावेळेस मात्र तुमच्या डावाची सुरुवात चांगली असेल तर मध्यांतर चांगला आणि शेवट देखील गोड. स्ट्राईक एंड वरती बॅटर आपण पाहू शकाल संजयला, धावा धावफळकावरती पाहायला मिळतात 15. एक चेंडूचा खेळ झालाय, मात्र आता इथे इक्वेशन उरलाय 11 चेंडू 25 धावा. संजय जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये असेल तोपर्यंत भीतीची घंटा निश्चितपणे लांबच संघाच्या गळ्यामध्ये असेल. या वेळेस मात्र पाहिलं तर स्विंग अँड मिस, वाईटचा इशारा होतोय. अतिरिक्त स्विंग पाहायला मिळाला आणि नंतर एक्स्ट्रा धाव देखील येईल. धावसंख्या मात्र एक ने पुढे पोहोचते. एकंदरीत स्कोर कार्ड वरती 17 धावा धावफळकावरती पाहायला मिळतील. 16 अकुट टप्प्याचा चेंडू शॉर्ट आर्म पुल काय यावेळेस मात्र पाहिलं तर डॉट चेंडूची सांगता होती. धावसंख्या 16 वरती आहे, लक्षात ठेवा.
16 धावा धावफळकावरती आपल्याला पाहायला मिळतील. अगदी विचार केला तर डॉट चेंडूची सांगता होती या. अनिलकडे अनुभव आहे, संजयकडे अनुभव आहे, बेस्ट वर्सेस बेस्ट अशी लढत आपल्याला पाहायला मिळते या. एक बाजूने गोलंदाज मजबूत, दुसऱ्या बाजूने फलंदाज मजबूत. मिस टाइम स्ट्रोक हवेमध्ये, चेंडू जेल्टी प्लाझा जाईल का? इथे मात्र संजयच्या खेळीचा अंत होईल. पहिला विकेट गमावला शेंबडी संघानं. 16 या अंकावरती पहिला धक्का बसतोय. ज्या विकेटची मात्र शोध मोहीम होती ती विकेट प्राप्त करून दिली आहे गोलंदाज अनिलनं टीम लांबच संघाला. इथून मात्र पहिला धक्का बसलाय. धावसंख्या आपण धावफळकावरती पाहू शकाल. 16 धावा धावफळकावरती पाहायला मिळतात. 3 चेंडूचा खेळ झाला. अगदी विचार केला तर बी गटातील शेवटची लढत आपण या ठिकाणी पाहतोय. शेंबडी बनाम लांबच. अगदी सातारा जिल्हा म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांची पावन भूमी आणि तिथले हे मावळे आज आपल्या गावाच्या अस्मितेसाठी लढताना पाहायला मिळतात. बॅटर सूरज. राईट मोर द विकेटने पुढचा चेंडू. या वेळेस वेगाचा चेंडू होता, रफ्तार होता, टप्पा देखील चांगला होता, लाईन्थ लेंथ खूप चांगली होती. अनिल शिंदे चांगली गोलंदाजी करतोय टीम लांबच संघासाठी. टीम शेंबडी संघाकडून देखील आपण विचार केला तर दुसऱ्या क्रमांकाचं षटक हाताळलं होतं वैभवने. त्याने देखील अशा पद्धतीची गोलंदाजी केली होती. आणि इथे टीम लांबच संघाकडून अनिल शिंदे चांगली गोलंदाजी करतो. कोर द विकेट नाही पुढचा बॉल. इथे माझा बॅकफुटवर देऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका तर फसलाय, विकेटचं पतन होईल. इथे मात्र फलंदाज माघारी जातोय. सूरज बॅक टू द डगआउट, विकेटचं पतन. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय राजेश. असं वाटत होतं कुठेतरी टीम शेंबडी संघ चांगला परफॉर्मन्स दाखवतोय मैदानाच्या आतमध्ये. अशा क्षणाला मात्र असा शिलेदार उभा केला टीम लांबच संघाने की जिथे मात्र टीम शेंबडी संघाला थोडस बॅकफूट वरती जावं लागलं. शेवटचा बॉल, स्टेप आउटून घेण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा फटका फसलाय. अनिल शिंदे इथे मात्र आपला अधिराज्य गाजवत असताना घेतलाय तिसरा विकेट. धावसंख्या अगदी अडवली गेली आहे 16 या अंकावरती. या षटकामध्ये आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त धावा आल्या त्या मात्र 2. दोन षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण धावफळकावरती पाहू शकाल. एकंदरीत स्कोर कार्ड वरती 3 गडी बाद 16 अशी धावसंख्या पाहतोय. विजयाकरिता 6 चेंडू आणि तब्बल 24 धावांची गरज. एकमेव फलंदाज की त्याने इथे मात्र आघात केला संजयला वगळता अन्य फलंदाजांनी मात्र निराश केल्या मॅच मध्ये. सहा चेंडू मध्ये धावांची आवश्यकता आहे ती मात्र 24. विक्रमला मात्र इथे आतमध्ये दाखल केले खेळपट्टीवरती. तर शेवटचे 6 चेंडू टाकण्यासाठी गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज आणला जातोय सुजितला. ज्या सुजितने चांगली फलंदाजी केली होती आणि आता मात्र गोलंदाजाची धुरा पुन्हा एकदा त्याच्या खांद्यावरती सोपवली जाते. 6 चेंडू 24 जावा. स्ट्राईक एंड वरती बॅटर आपण पाहू शकाल अक्षयला. अक्षय ऑन स्ट्राईक, मॅच संपली नाही. हवा देखील उलट्या बाजूला आहे. लेफ्ट हँड फलंदाजाला संधी आहे, या संधीचं सुवर्ण करेल का अनेक प्रश्नचिन्ह आहेत. 6 चेंडू 24 जावा. पहिला बॉल सुजितचा सामना करेल लेफ्ट हँड बॅट्समन अक्षय. पहिला चेंडू फुलर लेनचा, एष्टांचा फर्निचर उद्ध्वस्त केला आहे.
चौथा धक्का टीम शेंबडी संघाला, संघ चेंडू डिलिव्हर्ड केला गेला, अगदी अष्टपैलू कामगिरी पार पाडतो सुजित टीम लांबच संघासाठी, विकेट्स गमवला अगदी। आपण पाहिलं तर क्रिकेटच्या पटलावरती पहिले दोन विश्वचषक जिंकणारा संघ म्हणजे वेस्ट इंडिज, त्यानंतर मात्र 1983 मध्ये विश्वचषक आपल्या नावावरती करणारा भारतीय संघ कपिल देव यांच्या कारकिर्दीमध्ये, त्यानंतर मात्र विश्वचषक कोणी जिंकला असेल तर निश्चितपणाने 1992 मध्ये श्रीलंका पाकिस्तान, 1996 मध्ये श्रीलंका, 1999 मध्ये ऑस्ट्रेलिया, 2003 मध्ये ऑस्ट्रेलिया, 2007 मध्ये ऑस्ट्रेलिया, 2011 मध्ये इंडिया, 2015 मध्ये ऑस्ट्रेलिया आणि पुन्हा एकदा 2019 मध्ये ऑस्ट्रेलिया, माफ करा इंग्लंड। धावसंख्या मात्र इथे मात्र काय घडलंय, ऑप्स्टिकच्या बाहेरचा चेंडू, वाईटचा इशारा होतो, धावसंख्या मात्र एक ने पुढे पोहोचते, एकंदरीत स्कोर कार्ड वरती 17 धावा धावफळकरती पाहायला भेटेल, पाच चेंडू 23 धावांचं इक्वेशन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल। सुजित इथे आडव्या बॅटने स्वीप केलाय, चेंडू थांबणार नाहीये, निघून जाईल, अजून देखील मॅच जिवंत, 6 धावा येतील, येतोय षटकार, अजून देखील मॅच संपली नाहीये, फलंदाज या ठिकाणी फटकेबाजी करतो आहे, वैभवच्या बॅट मधून दर्जेदार षटकार येतो, 4 चेंडू 17 धावांची गरज सामना जिंकण्याकरी ठेवा टीम शेंबडी संघाला। विकेट का महत्वाचे असतात त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या डोळ्याच्या समोर, कदाचित विकेट्स मागे टिकून ठेवल्या असत्या शेंबडी संघाने तर रिझल्ट आता मात्र थोडासा वेगळा राहिला असता, त्यासाठी विकेटचं महत्व खूप आहे या क्रिकेटच्या पटलावरती। 4 चेंडू 17 धावा, मॅच संपली नाहीये, अजून देखील संघर्ष केला शेंबडी संघाने तर कमबॅक करू शकतील, हा चेंडू चेंज ऑफ पेस स्विंग पाहायला मिळाला, डॉट चेंडूची सांगता होती आहे, निर्धाव चेंडूची सांगता होती आहे, 3 चेंडू 17 धावा, 3 चेंडूवरती 3 धमाके, 3 ब्लास्ट, 3 षटकार, षटकार हॅट्रिक घेचावी लागेल इथे, मात्र पहा घराचा दरवाजा उघडा ठेवला तर चोरी ही होणारच, फलंदाज बाद नवीन फलंदाज मैदानात दाखल होतोय समीर, अगदी सोडून दिला गेला चेंडू, स्विंग झाला आणि त्याचनंतर मात्र एष्टांचा वेध घेतला गेला, 5वा धक्का टीम शेंबडी संघाला। नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये समीरला दाखल केला जातोय, 2 चेंडूचा खेळ शिल्लक, 17 धावांची गरज, मात्र औपचारिकता शिल्लक राहिली या मॅच मध्ये, पुलर लेनचा वापर केला गेला, आउट या ठिकाणी, वाईटचा इशारा होतो पंचांकडून, एक्स्ट्रा धावे ती या 24 धावा धावफळकावरती, स्विंग अँड मिस, डॉट चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतो, सुजितने चांगली गोलंदाजी केली आहे, आदरणीय सतीजित चव्हाण यांचं या ठिकाणी शुभागमन, थेट लेट पण थेट यांचं शुभागमन झालंय, आपलं हार्दिक स्वागत, आणि इथे विजयाचा शिक्का मोर्तब केलाय टीम लांबच संघाने, विजय संघाचे हार्दिक अभिनंदन, हार्ड लक शेंबडी संघ अँड हार्ड लक संजय, सतीश चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, एक